वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका या प्रेक्षकांच्या भेटीस येत असतात, पण अशातच काही मालिका कमी वेळातच चाहत्यांच्या पसंतीस उतरतात. अशीच एक मालिका म्हणजे सुंदरा मनामध्ये भरली. ही मालिका तिच्या रंजक वर्णामुळे चर्चेत आहे. या मालिकेचे सगळे कलाकार हे चाहत्यांचे आवडते आहेत. या मालिकेत समीर आणि लतिकाची केमिस्ट्री आधी पाहायला मिळत होती, पण त्याच्या निधनानंतर देवा आणि लतिकाची केमिस्ट्री देखील चाहत्यांना भावतीये. या मालिकेत लतिकाची भूमिका अभिनेत्री अक्षया नाईक साकारताना दिसतीये. अक्षया ही ऑन स्क्रीन प्रमाणे ऑफ स्क्रीन म्हणजे सोशल मीडियावरही कमालीची सक्रिय असते. ती नेहमीच तिचे फोटो व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना भुरळ घालते. नुकतंच अक्षयाने सोशल मीडियावरून हॅशटॅग अक्षया टाइम है पूछ लो असं म्हणत चाहत्यांशी संवाद साधलाय. तर यावेळी अनेक चाहत्यांनी तिच्यावर प्रश्नांचा भडीमार केलाय. या सर्वच प्रश्नांची उत्तरं तिनं दिलेली पाहायला मिळतात. पण यात तिला एका चाहत्यानं सरळ लग्नाविषयी तिला प्रश्न विचारलाय. तू लग्न का नाही केलंस अजून असा प्रश्न विचारलाय तर यावर अक्षया नाही तर अक्षयाच्या बाबांनी स्पष्टीकरण दिलंय. चला तर पाहूया. बाबा मला इंस्टाग्रामवर सारखा एक प्रश्न येतोय की तू लग्न का नाही केलंयस अजून, तू लग्न कधी करणार, लग्न कधी करणार, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? योग्य वेळ आली ना की बरोबर होणार, योग यायला पाहिजे. अरे मी नाहीच करत आहे. तुला करायचे का आता? नो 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 आराम यासोबतच अक्षयाला समीरदा सोबत नवीन एखादी मालिका करायला आवडेल का असं देखील विचारण्यात आलंय. तर तिचं हे उत्तर ऐकून लवकरच समीर लतिका नवीन प्रोजेक्ट घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत अशी चर्चा आता चाहत्यांमध्ये रंगली आहे. तसेच चाहते पुन्हा या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक आहेत. यासोबतच अक्षया लग्न कधी करते हे जाणून घेण्यासाठी देखील चाहते आतुरले. तर तुम्हाला देखील अक्षयाची उत्तरं आवडली का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.